नमस्कार, मी आहे सोमेश. आज आलेलो आहोत आपण बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर बघायला. इथं हजारो वर्षापूर्वीची मंदिरं काय आहेत, इथलं पाणी खारं काय आहे, इथली इकोसिस्टीम सगळ्यांपेक्षा वेगळी काय आहे, या सगळ्या मिस्ट्री आज मी तुम्हाला डिकोड करून सांगणार आहेत. आणि आपण सुरुवात करूयात इथल्या मायथॉलॉजी पासून. एक लवणासूर नावाचा राक्षस होता, जो इथं लोणारमध्ये राहणाऱ्या नागरिकांना आणि इथं तपश्चर्या करणाऱ्या साधू संतांना त्रास देत होता. इथल्या नागरिकांनी याची कंप्लेंट देवाकडे केली आणि विष्णू भगवान बालविष्णू रूप घेऊन पृथ्वीवर प्रकटले. पण या लवणासुराला ना एक वरदान होतं, पेनलेस मृत्यूचं. म्हणून भगवान विष्णूंनी काय केलं की स्वतःच्या पायाच्या अंगठ्याच्या नखाने याची जी नाभी होती, बेंबी होती, त्याच्यावर एक कट मारला आणि लवणासुराचा वध केला. संस्कृतमध्ये लवण म्हणजे मीठ, आणि ज्या लवणासुराचा वध इथल्या लोणार सरोवरात झाला त्याच्यामुळे इथल्या सरोवराचं पाणी खारट झालं, अशी या गावकऱ्यांची समजूत आहे. आता सायन्स काय म्हणतंय हे पण आपण बघूया. बऱ्याचशा थंड हवेच्या ठिकाणाप्रमाणे आणि पर्यटन स्थळाप्रमाणे ही सुद्धा जागा एका इंग्रजाला पहिल्यांदा सापडली. भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर 1975 साली जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने इथं एक मोठं संशोधन केलं. इथलं कार्बन डेटिंग केलं इथल्या दगडांचं, आणि त्यांच्या नंतर लक्षात आलं की हे जे सरोवर आहे हे 55,000 वर्ष जुनं आहे. इथे एक मेटेरॉइडचा इम्पॅक्ट झाला आणि त्याच्यामुळं हे सरोवर फॉर्म झालं. मेटेरॉइड इम्पॅक्ट तुम्हाला माहिती आहे, एखाद्या ॲस्ट्रॉइडवरनं दुसऱ्या परग्रहावरनं एखादा तुकडा येतो, तो आपल्या जमिनीवर आदळतो आणि त्याच्यामुळे एक इम्पॅक्ट तयार होतो. तर हे जे इम्पॅक्ट क्रेटर आहे हे भारतातलं एकमेव, आणि जगात असे 3-4 आहेत. पण जे जगातले उरलेले 3-4 आहेत तिथं पाणी नाही आहे, आणि इथं मात्र पाणी आहे. तर हे पाणी आलं कुठून? 2021 साली IIT बॉम्बेच्या काही विद्यार्थ्यांनी अभ्यास केला आणि अपोलो 1 मधनं जे काही दगडं आली होती चंद्रावरनं, त्याचा आणि इथल्या दगडातील मिनरल्सचा अभ्यास केला. त्याच्यामध्ये सरप्राइझिंगली साम्य सापडलं. फक्त हेच नाही, तर असं अल्कलाईन वॉटर असणार, म्हणजे या पाण्याचं जे pH लेवल आहे ते 10.7 आहे. एवढं हाय अल्कलाईन पाणी असणार हे एकमेव इम्पॅक्ट क्रेटर जगातलं आहे. तर इथं पाणी आलं कसं, म्हणजे बेसिकली पाणी खरट का झालं आणि पाणी आलं कसं? तर ज्यावेळेस इम्पॅक्ट झाला त्यावेळेस इथली जे झरे होते ते झरे याला येऊन मिक्स झाले, म्हणून याला पंचापसर तलाव म्हणतात. आता हे पाणी खारट कसं झालं, तर एक बेसाल्टमध्ये जे साल्टचं प्रमाण असतं ते तर आहेतच, पण याच्यामुळे डिस्टर्ब झालेली जी सॉईलमधल्या ज्या लेयर्स असतात ज्याच्यामध्ये साल्ट अकॉम्युलेट होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला गोड पाणी वर येतं, साल्ट खाली राहतं. ते डिस्टर्ब झाल्यामुळं इथलं जे पाणी आहे ते मात्र तसंच खारं राहिलं. व्हेरॅज जे वर जलकुंड आहे, धारा मंदिर आहे, तिथलं पाणी अजून सुद्धा गोडच आहे. अपघात झाला, पण अपघातानं हे निर्माण झालेले सौंदर्य मात्र भयंकर सुंदर आहे. हे पाणी तुम्ही म्हणाल समुद्र इतकं खारट आहे, तर तसं नाहीये. हे पाणी समुद्रापेक्षा जास्त खारट आहे, समुद्रापेक्षा अगदी 7 ते 10 पटीने. इथली इकोसिस्टीम इतकी जास्त इंटरेस्टिंग आहे, इथं खूप रेअर स्पीसीज आढळतात. त्याच्यापैकीच एक म्हणजे ब्लू ग्रीन अल्गी, ज्याच्यामुळे या पाण्याचा रंग ब्लू किंवा ग्रीन आपल्याला दिसतो. एवढंच नाही तर काही प्लास्टिक विघटन करणारे मायक्रो ऑर्गॅनिझम सुद्धा आहेत. इथं जो तुम्ही तवंग बघू शकता, हा स्पिरुलिना नावाच्या एका शेवाळाचा तवंग आहे. बघायला जरी घाण वाटत असलं तरी सुद्धा ही गोष्ट खूप कामाची आहे. ती म्हणजे हे प्रोटीनचा हाय सोर्स आहे. सो जर का हा तवंग आपण वाळवला आणि त्याची भुट्टी केली तर हे खूप हाय प्रोटीन म्हणून आपण वापरू शकतो. काही दिवसापूर्वीच इथं बिबट्याचं सायटिंग झालं होतं असं इथले गाईड सांगत होते. लेट्स सी काही दिसतंय का. हो, वाव, हे आहे रामगया मंदिर. सुंदर ना. मंदिरं कधी बांधली, केव्हा बांधली, कुणी बांधली, हा सगळ्यांचाच जिव्हाळ्याचा प्रश्न असतो. लोणार सरोवरामध्ये टोटल 14 मंदिरं आहेत, त्यातली 12 शिवालय आहेत. आता ही मंदिरं कधी आणि कोणी बांधली हे ठरतं कशावरनं, तर याच्या स्टाईल्सवरनं, ज्याला आपण हेमाडपंथी स्टाईल म्हणतो किंवा पुस्तकी भाषेमध्ये त्याला नागरी स्टाईल म्हणतात, की भारतामध्ये नागरी आणि द्रविडियन अशी 2 स्टाईलची मंदिरं आढळतात. तर हे जे मंदिर होतं ते इसवी सन 1100 ते 1300 या कालखंडातलं आहे असं म्हणलं जातं. कशावरून, तर त्या काळामध्ये भारतामध्ये यादव आणि चालुक्य यांचं राज्य होतं. तर त्यांची जी समकालीन मंदिर आहे ती याच्याशी मिळती जुळती आहेत, म्हणून हे सुद्धा मंदिर त्यांनीच बांधलं असावं असा एक अंदाज आहे. याचा एक उल्लेख सुद्धा आहे की एक यादव काळाचा राजा होता, राजा कृष्णदेवराय. तो इथं आला होता आणि त्याने काही दान धर्म केला, त्यांनी काही मंदिरं बांधली असा उल्लेख लीळा चरित्रामध्ये आढळून आलेला आहे. त्याच्यावरून ही मंदिरं त्यांनी बांधली असं म्हणतात.
प्लस ज्या अहिल्याबाई होळकर होत्या त्यांनी सुद्धा इथल्या काही मंदिरांचा जीर्णोद्धार केला होता, असे सुद्धा उल्लेख आपल्याला बरेच पाहायला मिळतात. आता आपण यज्ञेश्वर मंदिरात आहोत आणि इथे यज्ञ करण्यासाठी हे मंदिराचा गाभागृह वापरला जायचं आणि याच्या गर्भाशयात ही महादेवाची पिंड सुद्धा आहे आणि ह्या गोल अशा घुमटामध्ये बरेचसे युद्ध प्रसंग कोरलेले आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता की हत्ती घोडे यांच्यावर एक कसलं तरी युद्ध चालू आहे. महाभारताचं युद्ध आहे असं सांगणं जरा कठीण असेल, पण कसलं तरी एक युद्ध चालू आहे. यावरची जी बरीच शिल्प आहेत ती शिल्प जीर्ण झालेली आहेत, त्याच्यामुळे ती नेमकी ओळखता येत नाहीत की ती नेमकी कुठल्या देवाची आहे. पण हे शिल्प तरी महादेवाचं आहे हे कोणीही सांगू शकेल. पण ही जी बाकीची शिल्प आहेत समजा ही वाली, तर या शिल्प नेमकी कशाची आहेत ही ओळखता येत नाही. नक्कीच महाराष्ट्रातल्या अनेक देऊळांपैकी हे एक देऊळ स्टँड आउट करेल इन टर्म्स ऑफ याचं आर्किओलॉजी, यातलं स्थापत्यशास्त्र आणि इथलं सौंदर्य. तर आर्किओलॉजी डिपार्टमेंटने लोणार सरोवरातील ही मंदिरे स्वतःच्या ताब्यात घेतली आहेत. ही जी अवशेष होती ती याच्या आधी अशीच पडलेली होती, पण आता आर्किओलॉजीने हे स्वतःच्या अंडर घेतल्याच्या नंतर इथले अवशेष त्यांनी प्रॉपर लाईन करून आणि मॅप करून इथं ठेवलेली आहेत. सो ही अवशेष जी भग्नावस्था ती अशीच पडलेली होती, त्यांना आता एक प्रॉपर नंबरिंग आहे, त्यांचा अभ्यास केला जातोय की नेमकं याच्यातनं काय निघू शकेल आणि कुठल्या अभ्यासकासाठी सोपं असतं ज्यावेळेस ते मॅप करून ठेवलेले असतात, तिथं अशी प्रॉपर अंतरून ठेवलेली. तर असं म्हणतात की 12 ज्योतिर्लिंगाप्रमाणे इथं सुद्धा 12 महादेवाची मंदिरं आहेत. त्याच्यामुळे जर का तुम्ही या लोणार क्रेटरचे 12 मंदिरं बघितल्याचे एक चक्कर कंप्लीट पूर्ण केला तर इट्स लाईक तुम्ही ज्योतिर्लिंग सगळी बघितली, 12 ज्योतिर्लिंग, तेवढं पुण्य तुम्हाला मिळतं. सो आम्ही ह्या रस्त्यानं आत्ता वर आलो हा व्ह्यू बघण्यासाठी आणि आम्हाला इथं अजून एक गोष्ट दिसली, ते म्हणजे हे छिद्र. तर हे छिद्र पोलार रिसर्च इन्स्टिट्यूट जे होतं जापानचं, त्यांनी इथनं कार्बन डेटिंगसाठी सॅम्पल नेले आणि हा जो सगळा रस्ता आहे, या सगळ्या रस्त्यात अशी बरीचशी जागा आहेत जिथनं कार्बन डेटिंगसाठी सॅम्पल नेले आणि याच कार्बन डेटिंगवरनं हे सिद्ध होऊ शकलं की लोणारचं जे क्रिएटरचं वय आहे ते 55,000 वगैरे वर्ष जुनं आहे. आता लोणार क्रेटर फिरून झालेला आहे, पण लोणार गावात असणारं दैत्यसुदन मंदिर तुम्ही अजिबात मिस करू नका. अगदी खजुरावप्रमाणे या मंदिरावर सुद्धा मैथुन शिल्प आहेत. रामायण महाभारत, कृष्ण जन्म, ब्रह्मा विष्णू महेश इतकंच काय, इराणी स्टाईलच्या एका सूर्यदेवाची मूर्ती सुद्धा इथं कोरलेली आहे. या मंदिराची सुद्धा एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. साधारणतः 9व्या शतकामध्ये या मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं. चालुक्य साम्राज्यातील एका राजाने या मंदिराचं बांधकाम पूर्ण केलं, पण नंतर परकीय आक्रमण व्हायला लागले आणि गावकऱ्यांनी या मंदिराचं संरक्षण करण्यासाठी या मंदिराला दगड माती याच्यामध्ये झाकून टाकलं. ज्यावेळेस परकीय आक्रमणं थांबली त्यावेळेस साधारणतः 19व्या शतकाच्या आसपास गावकऱ्यांनी हे मंदिर परत उघडलं, त्यातली माती काढली, पण त्यातली मूर्ती मात्र तिथं नव्हती. त्यावेळेस नागपूरचे भोसले कुटुंबियांनी इथे एक मूर्ती दिली, ती म्हणजे दैत्यसुदनाची, जी मूर्ती आज या मंदिरामध्ये आहे. आणि त्यानंतर या मंदिराचं जे गतवैभव होतं ते पूर्वपार परत सुरू झालेलं आहे. तर या दैत्यसुदन मंदिरावर अनेक शिल्प आहेत. त्यातली मैथुन शिल्प वगळता यातलं सर्वात एक इंटरेस्टिंग शिल्प मला आवडतं, ते म्हणजे ना इथं इराणी प्रकारचा सूर्यदेव आहे. म्हणजे आपल्या सूर्यदेवाच्या पायामध्ये जोडव्यावर काहीतरी असेल, इथल्या इराणी सूर्यदेवाच्या मूर्तीच्या पायामध्ये गमबूट्स आहेत आणि त्या सूर्यदेवाची मूर्ती मंदिराच्या एक्झॅक्ट पाठीमागे तुम्ही इथं बघू शकता. तर अशा प्रकारे लोणार क्रेटर आणि दैत्यसुदन मंदिर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. इथल्या इतिहासाची, इथल्या विज्ञानाची, इथल्या मायथॉलॉजीबद्दल तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन पण सांगितली आहे. आता तुम्ही पटकन इथं फिरायला या, इथला जरा रोजगार वाढवा. इथं अनेक पर्यटनाच्या अनेक सुविधा होणं खूप जास्त गरजेचं आहे. माझं गाव पण आहे, त्यासाठी जरा सेल्फिश इच्छासुद्धा व्यक्त करतोय. जर सगळ्यात महत्त्वाचं, लोणारला यायचं कसं? जालना आणि औरंगाबादपासून इथं येण्यासाठी ST बसची सुविधा आहे. जर तुम्ही खाजगी गाडीने आलात तर इथं राहण्याची व्यवस्था काय? इथं MTDCचा रिसॉर्ट आहे.
एक विक्रांत म्हणून खूप छान हॉटेल आहे. जवळपास खूप छान हॉटेल्स आहेत राहायला. खाण्यासाठी सुद्धा बऱ्याचशा जागा उपलब्ध आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या पूर्ण लोणार क्रेटरमध्ये फॉरेस्ट आणि पुरातत्व खात्याचे गार्ड्स आहेत. त्यासाठी हे जंगलसुद्धा सेफ आहे फिरण्यासाठी जर तुम्ही नियमांचं पालन केलं तर. त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे MTDCने इथं त्यांचे ट्रेन गाईड्स उपलब्ध करून दिले आहेत. त्यांच्यापैकी एक म्हणजे मोरेदादा आमचे, ज्यांनी आम्हाला लोणार सगळं फिरवलं आणि त्यांनीच ह्या ज्या गोष्टी तुम्ही ऐकल्यातल्या अर्ध्या गोष्टी मला त्यांनी सांगितल्या होत्या. मी फक्त त्या तुम्हाला सांगितल्यात. तर मोरेदादा त्यांना सांगा जरा शेअर सबस्क्राईब करायला. नमस्कार सर, माझं नाव वैभव मोरे, MTDC गाईड. तुम्ही आत्तापर्यंत जो टूर केला त्या व्हिडिओ जो बघणार आहे त्याला लाईक करा आणि हाटुपा जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा आणि लोणारला व्हिजिट करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये कुठं जायचं हे तुम्हीच सांगा. तुम्हाला असं काहीतरी सायन्सचं मिरॅकल बघायचं आहे, मायथॉलॉजिकल मंदिरं बघायची की नॅचरल वंडर्स बघायचे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि आम्ही त्याच्यापैकीच एका ठिकाणावर तुम्हाला नक्की फिरायला घेऊन जाऊ. हैदराबादच्या निजामाने काय केलं, यातनं मीठ एक्स्ट्रॅक्ट केलं आणि त्याचा व्यापार केला. अगदी नोंदी अशा आहेत की 1857च्या आसपास याची एक नोंद सापडली की 50,000चं मीठ निजामाने विकून तो प्रॉफिट कमावला होता. इंटरेस्टिंग आहे ना.